सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. कोल्हापुरातून कोकणात येण्याचे सर्व मार्ग बंद असल्यामुळे कोकणात पेट्रोल, दूध, भाजीपाला आणि अन्य जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा आहे. कोकणातील लोकही कोल्हापुरात अडकलेत. मात्र कणकवली इथल्या संजना टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या संतोष काकडे यांनी महापुराच्या अडथळ्यातही नवा मार्ग शोधत कोल्हापुरातून कणकवली गाठली. हा नेमका कोणता मार्ग आहे आणि काकडे यांनी कसा प्रवास केला, पाहूयात त्यांच्या शब्दात. नमस्कार मंडळी, मी संतोष काकडे, कणकवली, संजना टूर्स अँड ट्रॅव्हल्स. मी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो. आत्ता सध्या जे कोल्हापूरमध्ये पुराचं पाणी आलेलं आहे आणि हा एक फार मोठा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित झालेला आहे. तर मला असं वाटतं की मी आपल्याला काही एक मार्ग सांगतो. त्या मार्गाचा आपण जर अवलंब केला तर आपण आपला प्रवास सुरक्षितपणे करू शकता. माझी फॅमिलीसुद्धा याच पुराच्या पाण्यामध्ये गेले 3 दिवस कोल्हापूरमध्ये आम्ही अडकून होतो. पण आम्ही म्हटलं की अजून किती दिवस आपण असं थांबायचं तिथे, म्हणून आम्हीच एक मार्ग शोधून काढला आणि हा मार्ग आम्ही सुरक्षितपणे आलो. यानंतर मी बऱ्याच लोकांना हा मार्ग सांगितला आणि तो जो मार्ग आहे तो पुढील प्रमाणे आहे. तुम्ही ज्यावेळी कोल्हापूरमधून निघाल त्यावेळी कोल्हापूर ते कळंबा असा प्रवास करा. कळंबा ते इन्स्पुर्ली म्हणून एक गाव आहे, इन्स्पुर्लीपर्यंत करा. इन्स्पुर्ली ते शेळेवाडी, शेळेवाडी ते टिकपुर्ली, टिकपुर्ली ते चक्रशीरवाडी, चक्रशीरवाडी ते खिंडी-वरवडे, खिंडी-वरवडे ते गैबी आणि गैबी ते राधानगरी आणि राधानगरी ते कोंडामार्गे आपण कणकवलीला येऊ शकता. हा प्रवास करत असताना आपण जे तिथले ग्रामस्थ लोक आहेत, स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांची मदत घ्या. एका गावात गेल्यानंतर पुढच्या गावाचा पत्ता विचारा, रस्ता विचारा आणि आपण त्याप्रमाणे आपला प्रवास करा. असा प्रवास केला तर तो आपला सुरक्षित प्रवास होऊ शकतो. मी ज्याप्रमाणे लोकांना ही माहिती देत होतो त्याचप्रमाणे आत्ताच एक वेंगुर्ल्यामधली एक फॅमिली, डॉक्टर फॅमिली पुराच्या पाण्यामध्ये कोल्हापूरमध्ये गेले 7 ते 8 दिवस अडकून होती. तर त्यांना ही माहिती कोणीतरी सांगितली आणि त्यांचा रात्री 10 वाजता मला फोन आला की आपण कुठल्या मार्गे आलात, काय आलात, आम्हाला मदत करू शकता का? तर त्यांना मी हाच मार्ग सांगितला आणि आज सकाळी ती लोक कोल्हापुरातून निघून कणकवली मार्गे पुढे त्यांच्या गावी सुखरूपपणे आलेली आहेत. तर या मार्गाचा आपणही अवलंब करावा. जर आपले कोण पै पाहुणे तिथे अडकून असतील तर त्यांना तुम्ही हा मार्ग सुचवावा. या प्रवासामध्ये आपण काय काय काळजी घ्यायची आहे ही याबद्दल थोडीशी माहिती आपल्याला संजना मॅडम देतील. नमस्कार, मी संजना काकडे. या सरांनी आता तुम्हाला मार्गाची पूर्ण माहिती दिलेलीच आहे. या मार्गावरून एक असं मी सांगते की छोटी गाडी असेल की छोट्यात लहानात लहान गाडीपासून ते टेम्पो ट्रॅव्हलर किंवा मिनी बसपर्यंत तुम्ही या गाड्यांमधून प्रवास करू शकता. त्यानंतर मी सांगते तुम्हाला पुढे की काळजी कोणती घ्यावी. तर सर्वप्रथम म्हणजे आपली गाडी पेट्रोल किंवा डिझेल जे असेल त्याचं टँक फुल करून घ्यावा. त्यानंतर आपल्यासोबत खाण्याच्या आणि पिण्याचे पाणी ह्या वस्तू आपल्यासोबत असाव्यात. मोबाईल आपला फुल चार्ज असावा. त्यानंतर प्रवासाची वेळ ही साधारणपणे सकाळी 7 ते संध्याकाळी 5 या दरम्यानची असावी. त्यामुळे आपण सुरक्षितपणे इथे पोचू शकता. वाटेमध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 पेट्रोल पंप लागतील. तिथे तुम्ही पेट्रोल किंवा डिझेल भरून घेऊ शकता. आणखीन काही तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मी पुढे देत आहे त्या नंबरवरती संपर्क साधू शकता. कृपया नंबर नोट करावा. आमचे नंबर आहेत संजना टूर्स अँड ट्रॅव्हल्स 7350 534 534, 7350 7350 91, 7350 534 534, 7350 7350 91. धन्यवाद.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.